राम मंदिर उभारणीसाठी कल्याण विभागातून संकलित करणार आहोत 35 कोटी निधी. विश्व हिंदू परिषदेनं हा निर्धार केलेला पाहायला मिळतो. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास द्वारा श्री राम जन्मभूमी स्थानी भव्य मंदिर उभारणीकरिता निधी संकलनाचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमात कल्याण विभागातील कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, पालघर या ठिकाणाहून 35 कोटी निधी उभारण्याचा निर्धार विश्व हिंदू परिषदेनं केला असल्याची माहिती श्री राम मंदिर निधी संकलन अभियान प्रमुख आणि विश्व हिंदू परिषदेचे कल्याण विभाग मंत्री ॲडव्होकेट मनोज राय यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास येथे अयोध्येतील जे श्री राम मंदिराचा भव्य उभारणी करणार आहे, मंदिर निर्माण करणार आहे, त्यासाठी हा अभियान आहे. आणि कल्याण विभागामध्ये आम्ही 16,69,000 परिवारांना संपर्क करणार आणि सुमारे 50 लाख व्यक्तींचा संपर्क करण्याचा आमचा उद्दिष्ट आहे. अशा प्रकारे 17 लाख पत्रके घेऊन घराघरापर्यंत आम्ही पोहोचणार आहे आणि 35 कोटी रुपये हे आम्ही संपूर्ण विभागातून, ज्याच्यामध्ये भिवंडी, कल्याण, अंबरनाथ आणि पालघर असे 4 जिल्हे आमच्या रचनेत जे बनवलेले आहेत, त्याच्यातल्या छोट्या छोट्या वस्त्या, प्रखंड, खंड असे सर्व दूरपर्यंत आमचे कार्यकर्ते हे सगळे योजना करत आहेत आणि सर्व जिल्हास्तरावरचे कार्यालयसुद्धा आम्ही बनवलेले आहे. आणि हा 35 कोटीचा आमचा जो उद्दिष्ट आहे तो कदाचित यापेक्षाही जास्त आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहे. संपूर्ण कल्याण विभागामधले हे जे 4 जिल्हे आहे त्या सर्वसामान्य जनतांना आम्ही विनंती करतो आहे आणि मागणी करतो आहे की श्री रामाचा हा भव्य मंदिर वन्स इन अ लाईफ टाईम ज्याला म्हणतो की आपल्याला संधी मिळालेली आहे, त्याचा निश्चितपणे सर्वांनी उपयोग करायचा आहे. आणि ह्या मंदिराची ह्याची देही याची डोळी आपण जे म्हणतो हे भव्य मंदिर आपल्याला 2-3 वर्षामध्ये उभारलेला दिसणार आहे, तर त्यासाठी आपला सर्वस्व समर्पण करावं. जास्तीत जास्त रक्कम ह्या मंदिर उभारणीसाठी आपण विश्व हिंदू परिषदतर्फे आलेले कार्यकर्त्यांना द्यावे अशी मी विनंती करतो. 7.5 ते 8 करोड रुपये आम्ही साधारणपणे ह्या कल्याण, डोंबिवली आणि ग्रामीण असं कल्याण जिल्ह्यातले जे भाग आहेत त्याच्यातनं आम्ही मिळवण्याचा प्रयत्न करू. कशा स्वरूपात असणार ते? 10 रुपये, 100 रुपये आणि 1,000 रुपयाचे कुपन्स छापलेले आहेत. सामान्य माणसांनी जसं एक एक घरामध्ये गरीबातला गरीब माणूस हा 10 रुपये तरी देऊ शकतो अशी आमची कल्पना आहे. म्हणून समाजातला कुठलाही वर्ग त्याच्यापासून वंचित राहू नये ही आम्ही योजना ठेवलेली आहे. परिवारांच्याकडनं आम्ही कमीत कमी जे सक्षम परिवार आहेत त्यांनी 100 आणि 1,000 रुपयाचे कुपन स्वीकारावे. जे जास्त निधी देऊ शकतात त्यांनी 2,000 रुपयेपेक्षा त्यापेक्षाही जास्त रक्कम जर डोनेशन दिलं तर आम्ही त्याला ATG मान्यताप्राप्त अशी रसीद देणार आहे, त्याच्यामार्फत त्यांना तो इन्कम टॅक्समध्ये फायदा होईल.